गुड मॉर्निंग मित्रांनो. वेलकम टू द जगताप कोचिंग क्लासेस. मित्रांनो, तुम्ही जर व्हॉट इज साईट हे जर कन्सेप्ट बघितले नसेल तर आमचा फर्स्ट व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो टाईप्स ऑफ साईट्स. ओके, तर इथं मित्रांनो फर्स्ट टाईप आहे इम्प्टी सेट और वाईड सेट. इम्प्टी म्हणजे सगळ्यांना माहिती, इम्प्टी म्हणजे काय असतो, खाली असतो. अ सेट कंटेनिंग नो इलेमेंट, त्या सेटमध्ये एकही इलेमेंट नाही, त्या सेटला कुठला सेट म्हणतात, इम्प्टी सेट. इम्प्टी सेट इज डिनोटेड बाय फाय और त्याला वाईड सेट पण म्हणतात. ओके, सो वी टेक एक्झाम्पल. कॅपिटल ए इज सेट ऑफ ऑल एक्स such that x belongs to n 1 less than x less than 2. मला सांगा मित्रांनो, नॅचरल नंबर स्टार्ट फ्रॉम, नॅचरल नंबर कुठून चालू होतात, 1 2 3 अप टू इन्फिनिटी. तर 1 आणि 2 मध्ये कुठला एलिमेंट आहे का, नाही. तर हा कुठला एलिमेंट झाला मग, वाईड सेट और एम्प्टी सेट. ऑल अप अंडरस्टँड. ओके, नाउ सेकंड टाईप इज सिंगलटन सेट. मित्रांनो, त्याच्या वर्डमध्ये त्याचे मिनिंग आहे. सिंगलटन इज सिंगल मीन्स ओनली वन. अ सेट कंटेनिंग ओनली वन एलिमेंट, दॅट सेट इज नोन एज व्हॉट, सिंगलटन सेट. ओके, तर मित्रांनो फक्त ए सेटला तुम्ही जर असं 3 करून घेतलं मित्रांनो, ओके, 1 आणि 3, तर मला सांगा इथं 1 आहे, इथं 3 आहे, याच्यामध्ये कोण आहे मित्रांनो, 2. म्हणजे याचा अर्थ हा काय सिंगल एलिमेंट झाला ना, एकटा. म्हणजे काय झाला, हा सेट काय झाला आता, सिंगलटन सेट झाला. मीन्स ए इज इक्वल टू ओनली 2. ओके, नाउ थर्डमध्ये काय मित्रांनो, फायनाईट सेट. फायनाईट सेट मीन्स अ सेट कंटेनिंग फायनाईट एलिमेंट्स. फायनाईट मीन्स वी कॅन काउंट, आपण मोजू शकतो असे एलिमेंट त्या सेटमध्ये असतील, त्या सेटला काय म्हणायचं, फायनाईट सेट. समजा आपण एक सेट घेतला, बी इज इक्वल टू 1 2 3 अप टू 100. तर 100पर्यंत काउंट करू शकतो ना, यस. तर हा कुठला सेट झाला, तो फायनाईट झाला. आता त्याच्या उलट असं इनफायनाईट सेट मीन्स अ सेट कंटेनिंग इन्फायनाइटली मेनी एलिमेंट्स. वी कॅनॉट बी काउंट, आपण तिथं मोजू शकत नाही, म्हणून त्याला कुठला सेट म्हणतात मित्रांनो, इनफायनाईट सेट. ओके, इन्फायनाईट सेटचे एक्झाम्पल आहेत ना आपल्याकडे भरपूर. हे बघा, सेट ऑफ नॅचरल नंबर. मला सांगा आता नॅचरल नंबर स्टार्ट फ्रॉम 1 2 3 अप टू इन्फिनिटी. आपण मोजू शकतो का, मोजू नाही शकत. तुम्ही आज पण मोजायला बसले, म्हातारे झाले तरीसुद्धा मोजू शकत नाही. तुम्ही मेले, तुमच्या मुलाला सांगितलं तू मोज रे, तो पण म्हातारा होईल तरी संपणार आहे. म्हणून हे कुठला सेट आहे मित्रांनो, हा नॅचरल नंबरचा सेट, इन्फायनाईट. तसेच रिअल्स नंबर्स आहेत, रॅशनल्स आहेत. ओके मित्रांनो, आता आपल्याकडे नेक्स्ट टाईप आहे सबसेट. हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टाईप्स. मित्रांनो, सब आणि मग सेट. मित्रांनो, सबसेट याचे 2 शब्द आहेत, सब आणि मग सेट. पहिले तो सेट असायला हवा आणि मग तो सब होईल. बरं, आपण बघूया. लेट ए अँड बी द बी 2 सेट्स. ए इज सेट टू बी सबसेट ऑफ बी. ए हा कोणाचा सबसेट पाहिजे आपल्याला, बी. इफ एव्हरी एलिमेंट ऑफ ए इज एन एलिमेंट ऑफ बी. मीन्स पिक्चरिकली बघू आपण आता सबसेटमध्ये काय असतं. असं समजा मित्रांनो, हा तुमचा आहे बी सेट आणि हा झाला त्याच्यामध्ये ए सेट. मला सांगा, ए सेट पूर्ण बी मध्ये आहे ना, यस. तर ए इज सबसेट ऑफ बी, ही झाली पहिली मेथड. आता मला सांगा मित्रांनो, समजा ए इज इक्वल टू 2 4 घेतला आणि बी इज इक्वल टू 1 2 3 4 5. एव्हरी एलिमेंट ऑफ ए इज एन एलिमेंट ऑफ बी. 2 बी मध्ये आहे, 4 बी मध्ये. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, ए इज सबसेट ऑफ बी. दिस इज नोटेशन ऑफ बी. सबसेटमध्ये आपण आता आपलं बघू शकतो ना. आता तुमचं गाव आहे, तुमचं गाव तुमच्या तालुक्यामध्ये आहे, जसे की महाराष्ट्र इज सबसेट ऑफ इंडिया. सबसेटचं मिनिंग समजतोय मित्रांनो,
ओके, व्हेरी गुड. चला आपण नेक्स्ट टाईप बघणार आहोत मित्रांनो. आता पुढचा टाईप आहे आपला आता सुपर सेट. मित्रांनो हा इकडचा सेट असतो त्याला कुठला सेट म्हणतो मित्रांनो आपण? सुपर सेट म्हणतो. आणि इकडचा सेटला काय म्हणतो मित्रांनो आपण? प्रॉपर सेट म्हणतो. आता बघा, ए सबसेट ऑफ बी असेल तेव्हा हा बी सुपर सेट झाला, आणि ए सबसेट बी असेल तेव्हा हा ए आहे तो प्रॉपर सेट झाला मित्रांनो. डेफिनेशन समजण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर पुढची डेफिनेशन आहे मित्रांनो इक्वल अँड इक्विव्हॅलेंट सेट्स. मित्रांनो या दोघी डेफिनेशन पण मस्त आहेत. 6 नंबर इक्वल, 7 नंबर आहे मित्रांनो इक्विव्हॅलेंट सेट. Two sets A and B are said to be equal. आपण इक्वल केव्हा म्हणणार मित्रांनो? इफ A and B contain same elements, or another method, A is subset of B and B is subset of A. म्हणजे मित्रांनो A चे सगळे एलिमेंट B मध्ये हवेत, B चे सगळे एलिमेंट A मध्ये हवेत, तर आपण A आणि B ला काय म्हणू शकतो मित्रांनो? इक्वल म्हणू शकतो. Now here we let us consider example. X is equal to 2, 3, 4 and B is equal to मित्रांनो 3, 2, 4. आता मला सांगा, इकडे सिक्वेन्स चुकलेली आहे पण एलिमेंट सेम आहेत, म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो? A is subset of B and B is subset of A means implies that A is equal to B. हे झालं मित्रांनो इक्वल सेट्स. ओके, नेक्स्ट इक्विव्हॅलेंट सेट. इक्विव्हॅलेंट सेट म्हणजे काय असतो मित्रांनो? इफ A and B be the two sets are said to be equivalent if number of element in A is equal to number of element in B. म्हणजे A मधले नंबर आणि B मध्ये नंबर, म्हणजे याच्या अर्थ A मध्ये 4 एलिमेंट असेल तर B मध्ये पण किती एलिमेंट असायला मित्रांनो? 4. तर A ला आणि B ला काय म्हणायचं मित्रांनो आपण? इक्विव्हॅलेंट सेट म्हणतात. समजा A इज इक्वल टू A B C, B is equal to X, Y, Z. So tell me friends, number of A equal to किती आहेत? 1, 2, 3 लिहिले 3. नंबर ऑफ B इक्वल टू किती आहेत? 1, 2, 3 लिहिले 3. याचा अर्थ A आणि B कसे झाले मित्रांनो? इक्विव्हॅलेंट झाले. आता इकडे बघा मित्रांनो, इथं नंबर ऑफ A मध्ये किती एलिमेंट मित्रांनो? 3. नंबर ऑफ B किती एलिमेंट मित्रांनो? तिथं पण 3. आता मला सांगा, हे पण दोघे सेम आहेत, हे पण दोघे सेम आहेत, म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो? इक्विव्हॅलेंट आहेत का इक्विव्हॅलेंट इक्वल आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो. सोपं, मी काय क्वेश्चन करतो समजते का तुम्हाला? इक्वल सेट्स इक्विव्हॅलेंट्स आहेत का इक्विव्हॅलेंट सेट्स इक्वल्स आहेत? ओके, तर मला कमेंटमध्ये आन्सर हवं आहे मित्रांनो. चला नेक्स्ट टेस्ट आहे मित्रांनो पॉवर सेट्स. पॉवर सेट. Let A is equal to 1, 2. Power set means what here? Power means तुम्हाला सगळ्यांना माहिती, पॉवर सेट म्हणजे काय असतं? द सेट ऑफ ऑल सबसेट. म्हणजे याचे जेवढे सगळे काही सबसेट असतील ते तेवढ्या सबसेट एक सेट म्हणजे तो असतो पॉवर सेट. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, फाय इज सबसेट ऑफ एव्हरी सेट. बरोबर आहे, म्हणजे जो फाय असतो तो स्वतःचा फाय असतो, तो कुठल्याही सेटचा सबसेट असतो, म्हणून फाय पण येईल तिथं मित्रांनो. आता ए म्हणजे स्वतः सेट हा स्वतःचा सबसेट असतो. हे झालं 2. आता 1 त्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, 1 पण झाला सबसेट आणि 2 आहे 2 पण. म्हणजेच आता मला सांगा मग पॉवर सेटमध्ये किती एलिमेंट येते? पी ऑफ ए. पॉवर सेट डिवाइडेड बाय पी ऑफ ए इज इक्वल टू, पहिला झाला 5, दुसरा आला ए लिहिला म्हणजे 1, 2, तिसरा आला 1, चौथा आला
2. म्हणजे मित्रांनो मला आता तुम्ही सांगा ए मध्ये 1 2 होते फक्त आणि पॉवर सेटमध्ये याचे सबसेट कोण कोण झाले 5 ए आणि 1 आणि 2. ओके, मग इथं किती एलिमेंट आहेत मित्रांनो एन ऑफ ए इक्वल टू 2. समजा तुम्हाला एक नोट आहे मित्रांनो एन ऑफ ए मध्ये जर एन इलेमेंट असतील तर पॉवर सेटमध्ये किती एलिमेंट असतील मित्रांनो 2n असतील. तर तुम्ही मला सांगायचं आहे आता समजा आपण बी सेट इक्वल टू घेतलं एक्स वाय घेऊ समजा, तर पी ऑफ ए मध्ये किती इलिमेंट येतील आणि कोणते येतील ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. ओके, आता नेक्स्ट अँड लास्ट टाईप आहे तो म्हणजेच युनिव्हर्सल सेट मित्रांनो. युनिव्हर्सल सेट शब्दामध्ये आहे त्याचे डेफिनेशन युनिव्हर्सल म्हणजे युनिवर्स. अंडर द कन्सिडरेशन आपण एखादं कन्सिडरेशन घेतलं समजा इथं ए इज इक्वल टू 1 3 5, बी सेट इज इक्वल टू 1 2 3 6 9 and x is equal to 1 2 3 dash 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 up to 10. ओके, तर आपण या कन्सिडरेशन म्हणजे 3 सेट घेतलेले आहेत ए बी अँड एक्स. जर एक्स हे असतो त्याला काय म्हणायचं असं मित्रांनो युनिव्हर्सल सेट. म्हणजे हे जेवढे आपण सेट घेतले ते सगळे सेट कोणाचे सबसेट आहेत त्या एक्सचे. समजलं मग, म्हणजे आपण युनिव्हर्सल सेटला एक्सने दाखवू शकतो किंवा युने दाखवू शकतो. ओके मित्रांनो, ओके, थँक्यू.